बटाटा म्हटलं की त्याच्या व्हेरिएशन्स भरपूर असतात आणि मेन बेसिक भाजी असते आपल्याकडे येलो कलरची. पण नॉर्थ साईडला आलूची भाजी थोडीशी वेगळी करतात, म्हणजे बटाट्याची जीरा आलू. तर आपण करूया. गॅस सुरू करूया आणि घेऊया 2 टेबलस्पून तेल आणि ते तेल छान गरम करायचंय. तेल थोडं तापू द्यायचंय. तेल तापल्यावर आपण जिरा घालणार आहोत. त्याच्यामध्ये आलं लसूण क्रश आहे आणि हिरवी मिरची आहे. थोडीशी तिखट असली भाजी की मजा येते. तेल गरम झालेलं आहे. आपण इथे घेऊया अर्धा टीस्पून जिरं, त्याच्यानंतर 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, 2 हिरव्या मिरच्या क्रश करून घेतल्यात आणि आता आपण हे थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. आलं लसूण आणि हिरवी मिरची ह्याचा सुगंध एवढा छान असतो ना की ती रेसिपी छानच होते. आता आपण यात घालूया कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे, 1 टीस्पून धना जिरा पावडर, पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यात घालूया आपण उकडलेली बटाटे घेतले, त्याची सालं काढलेत आणि फोडी केल्यात, ते घालूया आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण देऊया आणि 5 मिनिटं वाट बघायची. ही तुम्हाला मी एकदम सोपी भाजी दाखवली आहे, पण ह्याच्यामध्ये हळद आणि कढीपत्ता पण तुम्ही ॲड करू शकतात. पण ही रेसिपी मला माझ्या मैत्रिणीने शिकवली आहे, जी पंजाबी आहे. आता थोडा वेळ वाट बघायची. छानपैकी वाफ आलेली आहे. यस, आपण गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊया. गरमागरम जीरा आलू तयार आहे आणि ह्याच्याबरोबर छान पराठा किंवा गरम गरम बटोरे, क्या बात आहे. तर तुम्ही हे करायचं आहे, कमेंट्समध्ये मला कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.